नमस्कार. चाट म्हटलं की सर्वांच्या आवडीचा विषय. तर त्यातीलच एक प्रकार दहीवड्यांचा आज आपण बघणार आहोत. तर अगदी मऊ, लुसलुशीत, स्पंजी असे दहीवडे कसे बनवायचे? त्याचबरोबर दहीवड्यासाठी लागणाऱ्या गोड चटणी, तिखट चटणी स्टेप बाय स्टेप सोप्या पद्धतीने कशी बनवायची? ते आज आपण सर्व या रेसिपीमध्ये बघणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी इथे दहीवडे बनवण्यासाठी आपल्याला 1.5 वाटी साल नसलेली उडीद डाळ घ्यायची आहे. उडीद डाळ कधीही धुताना अगदी हलक्या हाताने चोळून धुवायची आहे. खूप जास्त चोळून धुवायची नाही. नाहीतर मग त्यातील चिकटपणा निघून जातो आणि पदार्थ कडक होण्याची शक्यता असते. म्हणून आपल्याला 2 ते 3 वेळा फक्त डाळ धुवून घ्यायची आहे. डाळ धुवून झाल्यानंतर आपल्याला पाणी टाकून 3 तासांसाठी ही डाळ भिजत ठेवायची आहे. डाळ भिजत आहे तोपर्यंत आता चटण्या तयार करून घ्यायच्या आहेत. तर इथे चटणीमध्ये गोड चटणी सुरुवातीला आपण बनवणार आहोत. तर गोड चटणी बनवण्यासाठी इथे आपल्याला अर्धी वाटी चिंच घ्यायची आहे. चिंचेतील ज्या काही बिया, काडी किंवा साल असेल ती काढून टाकायची आणि थोडं पाणी घालून सुरुवातीला चिंच धुवून घ्यायची आहे. त्यानंतर उकळतं पाणी घ्यायचं आणि ते पाणी आपल्याला चिंचेमध्ये टाकून 15 मिनिटांसाठी चिंच भिजवून घ्यायची आहे. 15 मिनिटानंतर इथे तुम्ही बघू शकता अगदी मऊसूत अशी चिंच भिजलेली आहे. गरम पाणी घातलं असेल तर चिंच लवकर भिजली जाते. त्यानंतर चिंचेचा कोड तयार करण्यासाठी तुम्ही या पद्धतीने मॅशरने चिंच मॅश करून घेऊ शकता किंवा मग मिक्सरला सर्व चिंच एकदा फिरवून घेऊ शकता. मॅशरने मॅश केल्यापेक्षा चिंच जर मिक्सरला फिरवलेली असेल तर कोड हा दाटसर तयार होतो. म्हणून इथे मिक्सरला फिरवलेलं कधीही चांगलं. त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता अगदी दाटसर असा कोड तयार झालेला आहे. आता हा कोड आपल्याला चाळणीने एकदा चाळून घ्यायचा आहे. चिंच गुळाची ही चटणी तुम्ही हवाबंद डब्यामध्ये फ्रिजमध्ये ठेवलेली असेल, तर 1 ते दीड महिना आरामात टिकते आणि आपण भुकेच्या टायमामध्ये कुठल्याही चाटचा प्रकार बनवून घेऊ शकतो. त्याचबरोबर वडापाव सोबत किंवा दाबेली सोबत सुद्धा तुम्ही ही चटणी वापरू शकता. इथे चिंचेचा कोळ तयार झालेला आहे. तुम्ही इथे बघू शकता या पद्धतीने आपल्याला कोळ सर्व तयार करून घ्यायचा आहे. आता हा तयार झालेला चिंचेचा कोळ आपल्याला पॅनमध्ये टाकून शिजवून घ्यायचा आहे. इथे अर्ध वाटी चिंचेसाठी आपण 1 वाटी गूळ घेतलेला आहे. चिंच थोडी आंबट असल्यामुळे मी 1 वाटी घेतलेली आहे. चिंच जर थोडी चवीला गोडसर असेल, तर तुम्ही अर्धी वाटीचं प्रमाण सुद्धा घेऊ शकता. त्यानंतर यामध्ये आपल्याला 1 चमचा धणे जिरे पावडर, अर्धा चमचा लाल तिखट आणि पाव चमचा काळं मीठ टाकायचं आहे. आणि हे मसाले आणि गूळ विरघळेपर्यंत एक 10 मिनिटांसाठी ही चटणी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. खूप जास्त चटणी शिजवायची नाही, नाहीतर मग ती थंड झाल्यानंतर खूप दाटसर होते. म्हणून आपल्याला मसाल्यांचा कचवटपणा जाईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. इथे चटणीला एक उकळी आलेली आहे. त्यानंतर आता गॅस बंद करायचा आहे आणि चटणी थंड करून घ्यायची आहे. चटणी थंड होते तोपर्यंत आता तिखट चटणी तयार करायची आहे. तर त्यासाठी इथे मी पाव वाटी फुटाणे घेतलेले आहे. फुटाण्याऐवजी तुम्ही या पद्धतीचं डाळवं सुद्धा घेऊ शकता. पण चटणीमध्ये डाळव्याऐवजी फुटाण्यांची चव खूप छान लागते. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. थोडासा पुदिना घालायचा आहे आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. कोथिंबीर आणि पुदिन्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. त्यानंतर अद्रकचा तुकडा घालायचा आहे, काळं मीठ टाकायचं आहे आणि तयार केलेली आपण चिंचगुळची चटणी आपल्याला यामध्ये घालायची आहे आणि चटणी दाटसर अशी वाटून घ्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकता या पद्धतीची चटणी आपल्याला तयार करून घ्यायची आहे. चटणीमध्ये पाण्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त ठेवू शकता. त्यानंतर इथे चिंच गुळाची चटणी सुद्धा थंड झालेली आहे. तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता थंड झाल्यानंतरची. त्यानंतर इथे दोघं चटण्या आपण तयार करून घेतलेल्या आहे. आता ह्या चटण्या तुम्ही वडे होईपर्यंत फ्रिजमध्ये ठेवलेल्या असेल तर त्या थंडसर होतात आणि चवीला सुद्धा छान लागतात. त्यानंतर दही वड्यासाठी इथे आपल्याला 1.5 वाटी दही घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी पाणी घालायचं आहे आणि 2 ते 3 मिनिटांसाठी दही फेटून घ्यायचं आहे. दह्याचा दाटसरपणा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. दही फेटून झाल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता या कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला दही तयार करून घ्यायचं आहे. दह्याची चव थोडी आंबट असल्यामुळे मी इथे 2 चमचे साखर घातलेली आहे. दही जर आंबट नसेल तर तुम्ही साखर नाही घातली तरी चालते. त्यानंतर झाकण लावून हे दही आपल्याला वडे होईपर्यंत फ्रिजमध्ये ठेवायचं आहे.
त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता डाळ सुद्धा व्यवस्थित भिजून तयार झालेली आहे. डाळीमधलं सर्व पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि डाळ थोडी-थोडी करून आपल्याला मिक्सरच्या भांड्याला बारीकसर अशी दळून घ्यायची आहे. डाळ दळताना अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे म्हणजे ती मऊसूत अशी दळली जाते. डाळ दळताना खूप जास्त पाणी घालायचं नाही. अगदी थोडंसंच घालायचं आणि या कन्सिस्टन्सीमध्ये डाळ आपल्याला दळून घ्यायची आहे. डाळ मिक्सरला बारीक दळताना आपल्याला जेवढी बारीक करता येईल तेवढी करून घ्यायची म्हणजे फेटताना आपल्याला खूप जास्त वेळ लागत नाही. अगदी लगेच 2 ते 3 मिनिटात डाळीचं पीठ फेटून होतं. म्हणून जेवढं मिक्सरला बारीक करता येईल तेव्हा आधीच करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता या पद्धतीने सुद्धा तुम्ही डाळीचं पीठ फेटून घेऊ शकता किंवा मग हाताने ताटामध्ये घेऊन सुद्धा फेटून घेऊ शकता. जसं-जसं पीठ फेटलं जाईल तसं-तसं ते फ्लफी होतं आणि हलकं होत जातं. म्हणजे पीठ व्यवस्थित फेटलं जात आहे. जेवढं पीठ फ्लफी होईल आणि फेटलं जाईल तेवढं वडेसुद्धा आपले स्पॉन्जी आणि मऊसूत होतात. तर पीठ फेटल्यानंतर आपल्याला चेक करून बघायचं आहे. पाण्यामध्ये या पद्धतीने गोळा टाकायचा आहे. तो जर पाण्यावरती तरंगत असेल, तर पीठ अगदी व्यवस्थित फ्लफी आणि मऊसूत असं फेटलं गेलेलं आहे. पीठ फेटून झाल्यानंतर आता सर्वात शेवटी आपल्याला मीठ घालायचं आहे. मीठ सुरुवातीला घालायचं नाही किंवा मीठ घालून आपल्याला पीठ फेटायचं नाहीये, नाहीतर मग पीठ पातळ होण्याची शक्यता असते. म्हणून आपल्याला सर्व पीठ फेटून घ्यायचं आणि मगच मीठ टाकून फक्त मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ सुद्धा इथे तयार झालेलं आहे. त्यानंतर आता वडे टाकण्यासाठी आपण पाणी तयार करून घ्यायचं आहे. तर इथे कोमट पाणी आपण घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं पाव चमचा मीठ घातलेलं आहे. पाव चमचा हिंग घालायचा आहे. हिंग घातल्यामुळे पचायला सुद्धा हलकं जातं आणि टेस्ट सुद्धा छान येते. त्यानंतर हे पाणी तयार झालेलं आहे वड्यांसाठी. त्यानंतर आता वडे काढायचे आहेत. तुम्ही इथे बघू शकता तेल तापल्यानंतर गॅसची फ्लेम ही आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि या पद्धतीने गोळे तेलामध्ये टाकत जायचे आहे. जेवढे तेलामध्ये गोळे बसतील तेवढेच आपल्याला गोळे सोडायचे आहेत. वडे तेलात सोडल्यानंतर 1-2 मिनिटांनी आपल्याला झाऱ्याने या पद्धतीने वडे हलवत राहायचं आहे. जेणेकरून वड्यांना एकसारखा रंग येतो आणि आतपर्यंत वडे एकसारखे तळले जातात. वडे तळून झाल्यानंतर सुरीने या पद्धतीने चेक करून बघायचं. जर सुरीला पीठ चिटकलेलं नसेल तर वडे आतपर्यंत तळले गेलेले आहेत. पीठ जर चिटकून आलेलं असेल तर तुम्ही 1 ते 2 मिनिटांसाठी पुन्हा वडे तळून घेऊ शकता. वडे तळून झाल्यानंतर आपल्याला काढून घ्यायचे आहे. पुन्हा तेल आपल्याला तापवून घ्यायचं आणि दुसरी बॅच आपल्याला तेलामध्ये सोडायची आहे. इथे तुम्ही बघू शकता वडे तळून तयार झालेले आहेत. अगदी मऊ, स्पॉन्जी आणि आतपर्यंत तळले गेलेले आहेत. त्यानंतर हे वडे गरम असतानाच आपल्याला हिंगाच्या पाण्यामध्ये घालायचे आहेत. वडे गरम असतानाच तयार केलेल्या हिंगाच्या पाण्यात टाकायचे आहेत आणि झाकण ठेवून 10 मिनिटांसाठी हे वडे पाण्यातच ठेवायचे आहे. 10 मिनिट झाल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता वड्यांमध्ये आतपर्यंत पाणी शोषून घेतलेलं आहे आणि अगदी मऊसूत असे वडे तयार झालेले आहे. आता त्यानंतर आपल्याला या पद्धतीने हातावरती अगदी हलक्या हाताने दाबून घ्यायचे आहेत आणि पाणी सर्व काढून टाकायचं आहे. त्यानंतर वड्यांवरती तिखट चटणी, गोड चटणी घालायची आहे. कारण आपण वडे पाण्यामध्ये घातल्यामुळे यातील मिठाचं प्रमाण थोडं कमी होतं. म्हणून आपल्याला सुरुवातीला वड्यांवरती चटण्या टाकून घ्यायच्या आहेत. थोडंसं काळं मीठ टाकायचं आहे. भाजलेल्या धण्या जिऱ्याची पावडर घालायची आहे आणि त्यानंतर आपण तयार करून घेतलेलं थंडगार दही घालायचं आहे. दही तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त टाकू शकता. दह्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. दही टाकल्यानंतर पुन्हा आपल्याला चटण्या घालायच्या आहेत. त्यावरती थोडंसं काळं मीठ घालायचं आहे. पुन्हा धणे जिऱ्याची पावडर घालायची आणि त्यानंतर बारीक शेव घालायचे आहेत आणि या पद्धतीने तुम्ही दहीवडे खाऊ शकता. तर खूप स्पॉन्जी आतपर्यंत रसरशीत तयार होतात. एकदा नक्की करून बघा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचं बटन दाबा म्हणजे मी टाकलेल्या रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचतील. लवकरच भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.